आणि आता यानंतरची महत्त्वाची बातमी आहे, मंत्री आमदारांच्या विकासात्मक घोषणा म्हणजे बोलाचा भात आणि बोलाचीच कढी. रत्नागिरी जिल्ह्याला आज ताकद अनेक आमदार खासदार मंत्री लाभले, मात्र विकासाच्या घोषणा केवळ वल्गनाश ठरत आहेत. आपण बेस्ट टी व्हीचं 2 दिवसापूर्वीचं बातमीपत्र पाहाल तर जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या समस्येबाबतचं वृत्त असताना आरोग्य मंत्र्यांनी घेतलेली दखल ही पाहिली. मात्र विधानसभा म्हणा अथवा जिल्हा परिषद निवडणूक म्हणा, यावेळी केलेल्या घोषणांचा येथील लोकप्रतिनिधींना विसर पडल्याचंच दिसून येत आहे. एखाद्या लोकप्रतिनिधीला आपण जेव्हा निवडून देतो तेव्हा त्याच्यामध्ये निर्णय घेण्याची विकास करण्याची धमक असावी लागते. अलीकडे निवडणूक म्हणजे पूर्णतः बाजारीकरण झालं आहे. पूर्वीच्या काळी निवडून येणारे लोकप्रतिनिधी नेते हे राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व देत असत. त्यांचे विकासाचे धोरण जनतेच्या समस्या जाणून तळमळीने त्या सोडवण्याचा दृष्टिकोन होता. आता हेच पाहना, त्यावेळी प्राध्यापक मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, जॉर्ज फर्नांडिस, अठेल्ले गुरुजी यासारखे नेते मंडळीने प्रामाणिकपणे कार्य करताना भविष्यातील दृष्टिकोन नजरेसमोर ठेवला. त्या काळात प्राध्यापक मधु दंडवते यांनी कोकण रेल्वेचं स्वप्न पाहिलं. कदाचित त्यावेळच्या लोकांनी हा वेडेपणा ठरवला देखील असेल. मात्र आजचं चित्र पाहिलं तर तेच स्वप्न पूर्णत्वास जाऊन कोकण रेल्वे आज कोकणातून दिमाखात धावते आणि ती कोकणवासियांसाठी जीवनदायिनी ठरली. एवढं मोठं स्वप्न पाहण्याचं धाडस ज्यांनी केलं ते अलीकडच्या नेत्यांमध्ये आहे का खडा प्रश्न आहे. डोंगर दऱ्याखोऱ्यातून दुर्गम भागातून तसेच कोकणात असणाऱ्या मोठमोठ्या खाड्यांवरून सर्व नैसर्गिक अडचणींवर मात करत आज कोकण रेल्वे धावते आहेच ना. आणि हो, ज्यावेळी हे स्वप्न पाहिलं गेलं तेव्हा तंत्रज्ञानसुद्धा इतकं प्रगत नव्हतं, तरी देखील एवढं मोठं धाडस म्हणजे खरोखरच त्यांच्या विचारांना दृष्टिकोनाला दाद द्यावी लागेल. एवढी तळमळ, एवढी जनतेबद्दलची आस्था आणि ती त्यांच्यामध्ये असावी यालासुद्धा भाग्य लागतं. आणि आताचे मंत्री लोकप्रतिनिधी इतर पक्षांबरोबर शिवसेनेच्या उमेदवारांनी देखील मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या. रस्ते करू, विकासाची गंगा आणू, जिल्हा रुग्णालय सुसज्ज आणि सर्व सुविधांनी उपयुक्त करण्यात येईल. काय काय झालं? आज तागायत विकासाच्या नावाने सर्वच बोंबाबोंब आहे. मग हे लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून देतो ते जनतेच्या विकासासाठी की आपला वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी, असा प्रश्न जर जनतेला पडला तर वावग ठरू नये. साहेब हो, विचार करा, जनता आपल्याला विश्वासानं निवडून देते. त्यांचा विश्वासघात करू नका. राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व दिलं तरच ही जनता आपल्याला डोक्यावर घेईल. मात्र जनतेचा अपेक्षा भंग होता कामा नये. निवडून आल्यानंतर वर्षे उलटून गेली तरी देखील जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांसह अनेक सुविधांची वानवा आहे. आमदारांनी म्हटलं होतं निवडणुकीनंतर रस्ते करू, मांडवी बंदर, मिरकळवाडा येथील रस्ता, जिल्हा रुग्णालयाच्या समस्या, सर्व काही सुरळीत होईल. मात्र काय, शेवटी बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. दरम्यान काल परवत्वे राज्याचे आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी जिल्हा रुग्णालयातील समस्यांवर तोडगा म्हणून डॉक्टरांची सर्व पदे भूलतज्ञ, क्षकिरण तज्ज्ञ, त्याचबरोबर सिटी स्कॅन, डायलासिस यंत्र यासाठीचे तज्ज्ञ नियुक्त करण्याचे आश्वासनासहित आदेश दिले आणि ती मंजूरही केली. आता येथील लोकप्रतिनिधी पुढे याचा पाठपुरावा कसा काय करणार आहेत याकडेच साऱ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. निदान आता तरी आपल्या जुन्या जाणत्या नेत्यांचं नवनिर्वाचितांनी अनुकरण करावं हीच अपेक्षा. एकूणच या सर्व घडामोडीला भ्रष्टाचारच जबाबदार आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज जर पाहिलं तर लोकसभेचे चारही स्तंभ बुरसटलेले दिसत आहेत. मग चूक कोणाची म्हणावी, आपली की निवडून दिलेल्या प्रतिनिधींची? पुन्हा पुन्हा तेच तेच घडत असेल आणि जनतेच्या पदरात निराशाच पडत असेल तर आपण मग पुन्हा पुन्हा त्याच त्याच उमेदवाराला का निवडून देतो? मग ही चूक कोणाची म्हणावी? आपण थोड्याशा आमिषाला बळी पडतोय का? आपलं अमूल्य मत हे विकलं जात आहे का? याचं बाजारीकरण होत आहे का? असे अनेक प्रश्न मनाला भेडसावत असतात आणि म्हणून याचं विचार मंथन होणे गरजेचं आहे. म्हणून जागे व्हा आणि आता तरी योग्य पर्याय निवडा.